तर अशा प्रकारे आम्ही जांभळं काढत आहोत. आणि यो बगळो बघिता खालसून किती पिशी काढतात किती नाही. बघा जांभळा, ही बघा जांभळा मी इतकं चढत इलंय वरती आहे. तुमका खास दाखवूसाठी हे बघा गड जांभळांचे शेंड्यावर आहे. आता तुमका खास दाखवूसाठी वर चढलोय तो माझी ढेंगा कापतात एवढ्या उंच. हे माय जो खालसून दात काढून हसता काय उडी मार खाली जिकची. हे बघ मॉप जांभळात हे बघ. आणि ह्यो आकर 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 वरनं टाकते थांब. हे बघा जांभळा काढलेली आहेत. आणि आता मी मध्ये रवतंय ती सरळ वाक मिळत नाही. हे बघा हे जिक हे जिक जिक खाली मारी. हे बघा ह्यो खालना खाता माझी ढेंगा वर कापतो. हे खरी मला एक सांगा का हत खैतरी मग खयत तय झाला पवारांनी त्या दिवशी एवढे गोड होता नाही पण हत खैतरी हत पवारकडे. चला पटकन आता चालू केलं. आता व्हिडिओ चालू केल्यावर म्हणजे जाऊकच व्हाया, नाही तर लोक मग गाई घालतील. हो मग इतक्या वर्ष जांभळच कसं अजून दाखवली नाही म्हणून सांगतात. पुन्हा परत मागणार ती वेगळी. जांभळाचे व्हिडिओज आहेत पुढे करवंदाच्या सीझन मध्ये. पण चला साडी साडी खाली खाली धरू साडी. हा असा मग गानावर ना लावून आणि आपण खाली साडी धरून काढणार. चालत चला फायनल प्लॅन झाला. पटाकन 5 मिनिटात साडी काय जांभळाच्या झाडा जांभूळ काढू. चल जांभूळ या काय घेऊन चाललोस तुमच्यासाठी. हो ह्याच्यासाठी नाणी आहेत हो चुली. हा चुलीत काय माका काय माहित काय वाया. साडी काठी हवी काठी हवी. काका काय करतात ते दाखवूया. होय होय हो दाखवा काय करत असता. सोप देत असतो. तुमका सांगितलं चांगलं तर ह्यांचा घ्यावा. हलता म्हणून म्हणतो त्याच्यापेक्षा ठेवून द्यावं. आमचा घ्यावा. तुम्ही तर दणकवत असता. काय दगड असलो ना आणि दणाकडे किती उडावला. ह्या काय दिलं पाल पाल किती नाहीसा करून हैत्याने घेवा. किती होत किती 2-3 ना 7-8 तरी बघा होत्या ना. पोपाचं काढ बघूया. हा या बाय पाणी राहू द्या का. चला घ्यावा काही. चला चला बारदान दिला ना का घेऊ काय हा पान नको पाल हव्या. हा तेच ते एवढं मोठं नाही तेच ते. चल रे चला आता घेऊन जातो 3. नाना खायचून गेले. यंदा शेती नाही तिला कसं वाटतं. काय नाही का चरबी इलेली आहे. कोणा तुमका पण आम्ही त्याच्यात आम्ही मिळावं. आधी नाही मस्त हिरव्यागार वाटत होतं. पण यंदा चांगली शेती भात पिकत बघ चांगला. गेल्या वर्षी पिकला नाही ना यंदा चांगला पिकत बघ. काजीत काजीत एवढी बरोबर जाग येत एकदम. काठी बिटी दिसत एवढ्या लाव. साधारण अंदाज असतो. ये असं आहे हो येवा. नानात पगल्या तरी पडल्या.
अरे तिचे नारळ पाडूचे होते. कोणाचे त्याचे. ह्याचे? नाना बघितच नाहीत. नाना बघितच नाहीत त्या साईडी. पुणग्यांचा काही फणस काढल्या फोन पण नाही केल्या. होय. मग हे अशी करतात माका तुम्ही. केले मग माका करून काय काय तू. म्हणजे अरे फोन तू व्हिडिओज करूचे बंद केलं अरे पण मी साडे त्याच्या आधी. व्हिडिओ करूचे बंद काय केलं. म्हणजे दोन व्हिडिओ चालू ठेवून सांगतोस पुढे. लोकांना काळा खोया व्हिडिओ येत कशाक नाही. मुंबईत कार्डात येऊची पण भारत ना ऐकायच गेला ना. नाना बघा दुसऱ्या रस्त्याने आले, आम्ही तिसऱ्या रस्त्याने आलो. ह्या एकच झाडा की जांभळीचा. खाली पाहुण्याच्या ऐकाच नाही. स्वतःचा इस्कूल काही घेतो येत पण तो जांभळा मला नारळ पाडतो माझ्या टाकून जांभळांका घेऊन येलास नानांका. आपल्याची धरली आहे की खताची पिशवी आणि आणला कस काही जांभळांका वरून. तू नाही चढत वर. मी मागच्या वेळी चढलो आता ती मोठी झाली. अरे ती बघ त्यासाठी बघितली होती. मरणाची ओ नानू. फुलं जांभूळ तोडू नका, आमच्या झाडावरती चढू नका हो. या गाणं टाक. नानांचंच गाणं आलं. चोरून जांभळा काढतात. आता बघ थापा थापा पडायला सुरुवात होते. आ करून उभे राहू डायरेक्ट तोंडच जायचं. पड पड पड. चिखल जांभूळ तोडू नका. वरती चढू नका. तरी आम्ही चढलो. मग नाना वरसूनच काढतात डायरेक्ट भरतात पिशेत. मग तू ती ही साडी कशा घालणार. नाना ते आता का वर बघणार आधी उंच किती हातात गावतात काय नाही कळलं ना. मग आम्ही निवडणार. तू बघ हातात खायची गावतात ती. बघतोय ही बघ ही येते उडी घाल. घाल उडी. हा के जवळ खाली. आमच्या काय पाणी दिली आता ताबो पडला. ती वरच बघती. हे बघा हे चढता केवढं चढतं असं बघूया. हा वा डायरेक्ट तसंच घडचं घडच काढतो. हां कॅच. कॅच डँगनात बरोबर. या वर्षातली पहिली जांभळा. कॅमेरा दिसतात की नाही माहित नाही. शेवटच्या टोकाला आहेत एकदम. तू जातो कॅमेरा घेऊन वर. हा कॅमेरा तरी खाली येत नाही तर तू तरी. तर मित्रांनो हे बघा झाडावर चढला जांभळीच्या आणि ते बघा नानावरती चढले. ते बघा वरती टोकशेक एकदम टुकशेक गेले होते. आणि मी मध्यावर आहे अजून. आणि तो बघा बघणार हो खाली आहे तो बघा. तू गमत तो बघ. हां काळी बॉडी आहे त्यामुळे दिसतं साधारण.
आणि हे बघा जांभळा कळत दिसतात काय तुमका कळत नाही माका आधी. गड बघ गड. आणि बरीचशी पोरांनी काढले नाही आहेत आणि आम्ही सगळ्यात लेटच असतो कायम, त्यामुळे यासाठी बघ किती असती. ही बघा ह्यासाठी भरपूरच जांभळा. आणि आम्ही हे बघा चढला असे नानावरती आहेत. मी खाऊसाठी काढूक चढलेले पण अजून तुक्षक नाही जाऊक जमणारा कारण कॅमेरा, त्यामुळे पिशी भर जांभळा काढलेले आहेत. तुमच्या तोंडात पाणी सुटणारा आणि माका फोन करीत बसणारा. तर अशा प्रकारे आम्ही जांभळं काढत आहोत. आणि ह्यो बगळो बघिता खालसून किती पिशी काढतात किती नाही. आता म्हणजे बाबू आमका जांभळं हवी आहेत, काय करू. जांभळीन लय उचा, नानांका फोन करा. नानांका फोन करा जांभळं हवी असतील. हा नानांका फोन केलास तर मिळती, पण ते का लाडी गोडी लावित राहायची लागतं पुन्हा परत. नाना माडार चढाक जायत होते, तो माडावालो थंय इल्लो जाग्यावर दिलीप भाय, पण त्याका टक्कून आम्ही घेऊन इला वाकडे. खास तुमका जांभळांचो व्हिडिओ करण्यासाठी दाखवूसाठी घेऊन इला. बघा जांभळा, ही बघा जांभळा मी इतकं चढत इलंय वरती आहे तुमका खास दाखवूसाठी. हे बघा गड जांभळांचे शेंड्यावर आहे आता तुमका खास दाखवूसाठी. आणि हे बघा वरती बसूनच भरपूरच जांभळा. पिशी फाटा केली आहे. हे बघा खय खाली लय खाली आहे. वर चढलोय तो माझी ढेंगा कापतात एवढ्या उंच. हे माय जो खालसून दात काढून हसता. मार उडी आता तू. काय उडी मार खाली जिकची. हे बघ मॉप जमळत. हे बघ आणि ह्यो आकर वरनं टाकते थांब. गडत टाक डायरेक्ट. ही बघा जांभळा. कॅच थांब. सीताडोकर खाली. हे बघा जांभळा काढलेली आहेत. आणि आता मी थांबा रवतंय ती सरळ वाक मिळत नाही. ही बघा जिक खाली मारी. हे बघा ह्यो खालना खाता माझी ढेंगा वर कापतो. हे खरी मेल्याक सांगात का कॅमेरा जिकशी काय. चल ये, जाम मोठा काम केलंस. हे दाखव ना. हे बघ ते. हे मेला मी नाही. हे बघ किती आहेत. काय आहेत, कुठे आहेत? हे बघ इकडनं बघ. हां त्याच्यातनं अशी जांभळा काढूची होती बघ. हे बघा सोपे आहे रे चढाक. मग मी चढाक व्हाय होतं वर. इले नाना पण इले उतरतात. हां मग काय आता सोडण्याची पद्धत. तरी म्हटलं काठी कशा गोईया. जिंकतोय पडली तर पिशी. आता केलं असतं स्पेअर. ही बघा काय हो. चला जावा. नानांका फोन करा जांभळा हवी असते. नाही वर हुमडी नाही, माका वाटली हुमडी असते कमी चांगली बाणकी झिरकली मरण्याची काय काकीच ना नो नेवा. इंस्टाग्रामला फोटो टाक आपल्या जांभळाची. खाली जाऊन खाऊ घेऊन जाऊ. काय खाऊ घेऊन जाऊ. थांबा एक फोटो काढूचा. जांभळा ये बाजूक. खातास की काढतास. हातात दाखवता जांभूळ दिसा का हो. असा हातात तसा नाही हो. असा दिसा नाही. झाला. थांबा 1 2. ओ हसा दिसता. हा काढ लवकर. हा हसा. दात दिसतात असा जांभूळ धरा. ह्या बघ तू बघ रे. हा थांबा. चला जाऊ तुम्ही घरात जावा. चला बाय बाय करा. बाय बाय. हा कोणा जांभळा होई आली. हा पैसे पाठवून घेऊन दोन चोरच आहे. चलो बाय. काय साडी घेऊची.
काय करू साडीवर ठेवू काही जांभळा दिसते ना काय ह्याच्यावर ठेवची आहे कसं दिसली तर दिसली कोण धापता धापणार जरी जांभळं द्या जांभळं असं पुन्हा पण ना? परत गावतो कोणतरी वाटेत सगळ्यांका देऊची लागतील ना मुंबईत नेऊची आहेत म्हणून सांगतो. चला तर मित्रांनो बघितलं आहे आता हा पटाक्कन आमचा प्लॅन होता जांभूळ काढायचा म्हणजे आधीपासून बरेच मी इल्यापासून ह्यो काढता जालीवर चांगलं आहे पण घेत ना मी इल्यापासून ह्यो काढता 2-3 दिवस आता झाले 4-5 दिवस पण आज अचानक नाना इले आणि मी पण होते जागेवर म्हटलं जाऊया चला तर आता ही जांभळा घेऊन आपण पुढे जाऊया नानांका गाडी घालीत असतो हा आणि नाना जायचं ते माडावर चढा पण हा आमचा प्लॅन अचानक झाल्यामुळे त्यांना आम्ही तिथूनच घेऊन आलो आणि ज्याच्या माडावर चढायचा दुसरं माणूस शोधलेलं तो माझ्या जो झोपात गेलो तो आता वाटेतच भेटतेकडून ओरडत होता नाना नाक मारत होता तर चला आता डायरेक्ट पूनमकडे पुढच्या भागात पण ह्यो भाग एवढंच हो बाग बास एवढं चला बाय बाय तुम्ही माझ्या महिलांना लहानगे व्हिडिओ काय करतात आमका व्हिडिओ पण हे व्हिडिओ हे महिन्याभराचे व्हिडिओ मग काही 4-5 दिवसात येऊन करूचे लागतात ह्यो होता हे तंगडा अशी वर करून बसलेलो असता पेटीवर आणि इल्यावर त्या काय विचारलंच बाबा किती या 15-20 दिवसात महिन्याभरात सांगा नको महिन्याभरात किती व्हिडिओ केलं अरे काय नाही रे करण्यासारखं काय नाही या काही काय या असतंय का चला बाय बाय